Good morning all. In this lecture, we will start our next question. Explain techniques of controlling. In last lecture, we were discuss about what is mean by controlling, right? So controlling is very important functions of management. Controlling म्हणजे काय बघितलेलं आहे आपण? Controlling is very important function of management and it is the directly influence on other functions of management, right? ज्यामध्ये प्लॅनिंग आहे, ऑर्गनायझिंग, डायरेक्टिंग, कंट्रोलिंग ह्या फंक्शन वरती सुद्धा कंट्रोलिंग काय करेल तर इम्पॅक्ट करेल. Therefore, for the effective purpose of controlling, manager apply specific techniques. तर मॅनेजर काय करतोय, काही टेक्निक्स अप्लाय करतोय, तर ते टेक्निक्स आपण ह्या क्वेश्चन मध्ये बघणार आहोत. So basically techniques are classified into two categories, traditional techniques and modern techniques. So traditional techniques refers to the techniques that have been used by the business organizations since many decades and still in use some these techniques. आणि ट्रॅडिशनल डेज म्हणजे बेसिकली काय म्हणतो आपण, ट्रॅडिशनल डेज पासून आपण त्या गोष्टी यूज करत आलेलो आहोत. दिस इज ऑल्सो इफेक्टिव्ह टेक्निक्स फॉर अ कंट्रोलिंग. त्या कोणत्या आहेत बघूया. फर्स्ट आहे पर्सनल ऑब्झर्वेशन. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टेक्निक्स फॉर अ कंट्रोलिंग. जिथे आपल्याला कंट्रोलिंग करायचं आहे तिथे आपण पर्सनली त्या पर्सन वरती काय करत असतो तर ऑब्झर्वेशन करत असतो, राईट. सो दिस इज द ओल्डेस्ट टेक्निक्स ऑफ कंट्रोलिंग. लक्षात ठेवा ओल्डेस्ट टेक्निक कोणता आहे ते एक्झामला विचारलेला आहे बऱ्याच वेळी. So personal observation, it is the oldest techniques of controlling. The manager observe their employees at their work. These bring him in a direct contact with the employees. म्हणजे आता हे पर्सनल ऑब्झर्वेशन कधी येईल सांगा बरं. डे टू डे रुटीन साठी आपण पर्सनल ऑब्झर्वेशन करणार आहोत का? नाही. When we give complicated tasks to the subordinate, that time only we will choose the personal observation techniques for a effective result, right? तुम्हाला इफेक्टिव्ह रिझल्ट हवा आहे आणि कॉम्प्लिकेटेड टास्क जर तुम्ही दिला असेल एम्प्लॉईज ना तर तुम्ही काय करताय, पर्सनल ऑब्झर्वेशन टेक्निक्सचे यूज करताय. त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं इट इज द ओल्डेस्ट टेक्निक्स ऑफ कंट्रोलिंग. सेकंड, स्टॅटिस्टिकल रिपोर्ट. Statistical analysis in the form of percentage, ratio, average, etc. सो जसं की आपल्याला माहिती आहे आता मेन मीडियन मोड हे स्टॅटिस्टिक वगैरे हे आता इंट्रोड्यूस झालेल्या कॉन्सेप्ट आहेत का? नाही. तर ह्या काय आहेत तर ट्रॅडिशनल कॉन्सेप्ट आहेत. देन वी कॅन इझिली अंडरस्टूड एनी ह्यूज डाटा विथ द हेल्प ऑफ स्टॅटिस्टिकल टूल्स. जसं आपण म्हणतो की तुमच्याकडे एखादा एसे दिला 5 ते 6 पेजेसचा आणि तुम्हाला सांगितलं एक 2 मिनिटं आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला एक्सप्लेन करायला सांगितलं की काय सांगितलं या एसे मध्ये. यू कॅन इझिली एक्सप्लेन? नो. सो हा जो प्रॉब्लेम आहे हा ओव्हरकम करण्यासाठी स्टॅटिस्टिकल टूल्स काय केले जातात तर यूज केले जातात. दॅट मीन्स सपोज जर तुम्हाला एक टेबल दिला आणि त्या टेबल मध्ये काय सांगितलेलं आहे विचारलं, वी कॅन इझिली एक्सप्रेस बिकॉज द टेबल इंडिकेट न्यूमरिकल नंबर्स, राईट. नंबर इंडिकेट करेल किंवा काही फिगर इंडिकेट करेल. That means we can easily understand. So statistical technique मध्ये मग तुम्ही पर्सेंटेज यूज करताय किंवा काही रेशो यूज करताय, ऍव्हरेज यूज करताय फॉर द पर्पज ऑफ इझिली अंडरस्टूड ह्यूज डेटा or sometimes complicated data. So in different areas provide useful information regarding performance of an organization is to manager when such a information is presented in the form of table, graph, chart, etc. जसं आपण मॅनेजमेंट अकाउंटिंग मध्ये लर्न केलं, रेशिओ अनालिसिस बघितलं आपण, त्याच्यानंतर ट्रेंड अनालिसिस बघितला. आता सेम ट्रेंड अनालिसिस जर तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं असतं आणि विचारलं असतं की 2 वर्षाचं कंपॅरिझन करा, वी कांट इझिली कम्पेअर. बट तुम्हाला फिगर जर दिलेले आहेत लाईक 10,000, 20,000 जस्ट एक नंबर दिली, वी कॅन इझिली अंडरस्टूड की करंट इयर मध्ये काय झालेला आहे, परफॉर्मन्स इन्क्रीज झालेला आहे ऍज कम्पेअर टू द लास्ट इयर. That is why statistical report is very useful for a effective controlling. Clear? Then next आहे break even analysis. It is also very good techniques for a costing. जसं तुम्हाला नेक्स्ट इयरला डिटेल आहे की कॉस्ट शीट कशा पद्धतीने प्रिपेअर करायचं आहे किंवा त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा टेक्निक्स आहेत. जे मार्केट सगळं रन होतं ते कशावरती होतं तर कॉस्ट शीट वरती होतं.
म्हणजे तुमच्या प्रोडक्टची कॉस्ट काय आहे, त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉफिट मार्जिन कसं ऍड केलेलं आहे. आपण हवा तेवढं प्रॉफिट मार्जिन ऍड करू शकतो का हो? नाही. तर त्याला काही रूल्स आहेत. ते रूल्स आपल्याला काय करावे लागतात, फॉलो करावे लागतात. देन वी डिफाइन द प्रोडक्ट प्राइस. प्राइस इज अ डिफरंट कॉन्सेप्ट अँड कॉस्टिंग इज अ डिफरंट कॉन्सेप्ट. बऱ्याच वेळी आपण ह्या गोष्टी डिस्कस केलेल्या आहेत की डायरेक्टली इनडायरेक्टली एक्सपेन्सेस जे प्रोडक्शन साठी येतात, दिस इज कॉल्ड द कॉस्ट, राईट. आणि त्या कॉस्ट मध्ये जेव्हा एखादा प्रोड्युसर त्याचं प्रॉफिट मार्जिन ऍड करतो, तेव्हा त्याला आपण म्हणतो प्राइस. म्हणून मार्केटमध्ये जाऊन व्हॉट इज कॉस्ट ऑफ दिस प्रोडक्ट असं विचारायचं नाही, है ना, कारण आपल्याला सवय असते थोडीशी स्टाईल मारायची. पण ऍज अ कॉमर्स स्टुडंट आपल्याला माहित असले पाहिजे कॉस्ट इज अ डिफरंट कॉन्सेप्ट अँड प्राइस इज अ डिफरंट कॉन्सेप्ट. आलं लक्षात? सो ह्या कॉस्टिंग वरती कंट्रोल कसं करायचं, त्याच्यासाठी ब्रेक इव्हन अनालिसिस इज अ व्हेरी गुड टेक्निक. So these techniques used by the manager to study the relationship between sales value, cost and profit. Okay. So यामध्ये तुम्ही काय करताय की सेल्स व्हॅल्यू कसा असला पाहिजे, देन प्रॉफिट कसा असला पाहिजे आणि कॉस्टचं रिलेशन कसं असलं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही ब्रेक इव्हन अनालिसिस काय करताय तर यूज करताय. आय थिंक सो आपण ना इकॉनॉमिक्स मध्ये सुद्धा नॉट ब्रेक इव्हन पॉइंट लर्न केलेला आहे बघा. ब्रेक इव्हन पॉइंट म्हणजे काय, जिथे नो प्रॉफिट नो लॉस अशी एक पॉलिसी सुद्धा ऑर्गनायझेशन मध्ये काय केली जाते, यूज केली जाते. दिस इज कॉल्ड द ब्रेक इव्हन पॉइंट. सो लक्षात ठेवा, ब्रेक इव्हन पॉइंट इज द पॉइंट नो प्रॉफिट नो लॉस. देन दिस टेक्निक हेल्प द मॅनेजर इन एस्टिमेटिंग प्रॉफिट ॲट अ डिफरंट लेवल ऑफ ऍक्टिव्हिटी. आणि इथे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी काय केल्या जातात तुम्हाला सांगितले जातात. नेक्स्ट टाइप आहे बजेटरी कंट्रोल. ओके, बजेटरी कंट्रोल इट इज ऑल्सो टेक्निक्स ऑफ कॉस्टिंग. बजेटरी कंट्रोल मध्ये सुद्धा ह्या सुद्धा गोष्टी डिटेल आहेत. नेक्स्ट इयरला मी याच्यावरती प्रॅक्टिकल प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतात की कशा पद्धतीने आपण बजेट प्रिपेअर करणार आहोत. सो बजेटरी कंट्रोल इज द क्वांटिटेटिव्ह स्टेटमेंट. हा ऑब्जेक्टिव्हला रिपीटेड क्वेश्चन आहे. बजेटरी कंट्रोल इज अ क्वांटिटेटिव्ह स्टेटमेंट. कारण इथे क्वालिटी आपण एक्सप्रेस नाही करू शकत. इथे जो नंबर आहे त्या नंबर मध्ये तुम्ही काय करता, जे डेटा आहे तो इंडिकेट करता. जसं एक सिंपल एक्झाम्पल सांगायचं झालं तर मार्च मध्ये फेब्रुवारी एंडिंगला आपल्या कंट्रीचं काय होतं तर अॅन्युअल बजेट, युनियन बजेट डिस्प्ले होतं. ते काय असतं, एस्टिमेटेड बजेट आहे की तुम्ही वर्षभरामध्ये कोणत्या कोणत्या एरियावरती किती किती एक्सपेन्सेस स्पेंड करणार आहात, राईट. दॅट मीन्स इट इज द टेंटेटिव्ह नंबर. आणि याच्यासाठी आपण आधी ऑलरेडी स्टडी केलेला आहे आणि त्या स्टडीनुसार आपण काही बजेट हे प्रिपेअर केलेले असतात. इट इज द प्री प्लॅन ऍक्टिव्हिटी. सो इट इज टर्म और इट इज एक्सप्रेस इन अ न्यूमेरिकल फॉर्म, हे लक्षात ठेवा. देन द रिझल्ट ऑफ द एक्सपेक्टेड कॉस्ट प्रिपेअर फॉर द फ्युचर पिरियड ऑफ टाइम. म्हणजे इथे तुम्ही काय करता बजेटरी कंट्रोल मध्ये, हिअर वी डिफाइन द एक्सपेक्टेड कॉस्ट, राईट. म्हणजे इन फ्युचर एखादी ऍक्टिव्हिटी जर करायची आहे तर आपल्याला किती किती प्रमाणात एखादा एक्सपेन्सेस येऊ शकतो ते आपण या बजेटरी कंट्रोल मध्ये डिफाइन करतो. अंडर दिस टेक्निक डिफरंट बजेट आर प्रिपेअर्ड फॉर अ डिफरंट ऑपरेशन इन अन ऑर्गनायझेशन. So the project as the standard for the comparing with the actual performance. आणि बजेटरीचा मेन पर्पज काय असतो, हिअर वी कम्पेअर actual performance with the budgeted performance or with the standard performance. आता बजेट का केलं जातं, माहिती आपल्याला हे खर्च येणारच आहे त्याच्यासाठी आपण बजेट करतोय. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी फुलफिल होतात तेव्हा मग लास्ट स्टेप काय आहे, हिअर वी कम्पेअर ऍक्च्युअल परफॉर्मन्स विथ द बजेटेड परफॉर्मन्स. मग कुठे आपण ओव्हर एक्सपेन्सेस केले नाहीत का, कुठे अंडर केलेले आहेत का, हे मॅच करण्याचं काम सुद्धा आपल्याला बजेटरी अनालिसिस मध्ये, बजेटरी कंट्रोल मध्ये करावं लागतं. जर ओव्हर एक्सपेन्सेस केले असतील तर डेफिनेटली बजेटरी कंट्रोलच्या टेक्निक्स तुम्हाला यूज कराव्या लागतील. क्लिअर. देन किती झाले बघा, फर्स्ट पर्सनल ऑब्झर्वेशन, सेकंड statistical, third break even, and fourth budgetary control. These are the traditional techniques of traditional techniques of
कंट्रोलिंग, हा हे विसरू नका, नाही तर आन्सर पार्ट आहे क्वेश्चनच माहित नाही असं नको व्हायला. हा देन नेक्स्ट इज द मॉडर्न टेक्निक्स ऑफ कंट्रोलिंग. इट इज ऑल्सो व्हेरी गुड टेक्निक्स. छान टेक्निक्स आहेत, बघूया आपण वन बाय वन. So modern techniques are the techniques followed by the business in the modern era. So first, return on investment. So we always expect return, right? म्हणजे आपण जसं कॅपिटल बजेटिंग एवढं छान युनिट लर्न केली, त्यामध्ये आपण काय बघितलं, पे बॅक पिरियड म्हणजे काय बघितला, नेट प्रेझेंट व्हॅल्यू बघितली आपण, देन प्रॉफिटॅबिलिटी इंडेक्स बघितला आपण, डिस्काउंटेड पे बॅक पिरियड बघितला. त्या सगळ्याचं इंटेन्शन काय होतं की आपल्याला प्रॉफिट झाला पाहिजे. जिथे जिथे आपण इन्व्हेस्टमेंट करतोय तिथून रिटर्न हा इझिली आला पाहिजे. आलं लक्षात? इन डे टू डे लाईफ मध्ये पण असंच असतं. सपोज आपण आपल्याकडे थोडीशी अमाऊंट आहे आणि ती आपल्याला इन्व्हेस्ट करायची आहे, आपण इझिली इन्व्हेस्ट करायला जातो. आपण आधी विचार करतो की कुठे इन्व्हेस्ट करायची जेणेकरून आपल्याला जास्त इंटरेस्ट मिळेल, राईट? सो त्याच्यासाठी काय केल्या जातात, ह्या मॉडर्न टेक्निक्स ऑर्गनायझेशन मध्ये यूज केल्या जातात, राईट? So, return on investment is a useful technique for the determining whether capital invested in the business has been effectively used or not. लक्षात ठेवा, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट कधी यूज करणार आहात? when we invest capital on a particular project. आलं लक्षात? जसं कॅपिटल बजेटिंग मध्ये आपण बघितलेलं आहे. सो रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट इज अ युजफुल टेक्निक्स for determining whether capital invested in the business has been effectively used or for generating reasonable amount of return. That means we always expect high return. हे विसरायचं नाही. कुठेही इन्व्हेस्ट करा, एखाद्या स्पेसिफिक बिझनेस मध्ये करा, एखाद्या स्पेसिफिक प्रोजेक्ट मध्ये करा, वी ऑलवेज एक्सपेक्ट हाय रिटर्न. सो त्यामुळे आता आपण जर बघितलं असेल तर म्युच्युअल फंड आहे किंवा शेअर मार्केटचा ट्रेंड थोडासा वाढलेला बघायला मिळतो, कारण तिथे लॉस जरी जास्त असेल ऍज कम्पेअर टू अदर सोर्स, पण तसा आहे तिथे रिटर्न सुद्धा काय असतो, जास्त असतो, राईट? सो दिस इज द मॉडर्न टेक्निक्स. आणि ट्रॅडिशनल टेक्निक्स काय आहेत की जिथे तुम्ही बँकेमध्ये वर्षानुवर्ष काय करते, सेव्हिंग अकाउंटला काही पैसे ठेवले, देन काही एफडी मध्ये ठेवले, काही आरडी मध्ये ठेवले. ह्या ट्रॅडिशनल डेज पासून आलेल्याच टेक्निक्स आहेत, राईट? देन बट ऑर्गनायझेशन आता ह्या ज्या आपण सांगतोय मॉडर्न, ह्या इन्व्हेस्टमेंटशी रिलेटेड आहे. आणि ट्रॅडिशनल मध्ये ज्या बघितल्या त्या इन जनरल होत्या की तुम्ही पर्सनली ऑब्झर्वेशन पण करताय, तुमचा जो कॉस्ट आहे तो पण बॅलन्स करायचा प्रयत्न करताय, देन तुमच्याकडे काही लिमिटेड रिसोर्सेस आहेत त्याचं ऑप्टिमम युटिलायझेशन पण करायचा प्रयत्न करताय. सो दीज आर ट्रॅडिशनल. आणि मॉडर्न मध्ये तुम्ही ओव्हरऑल सगळ्याचा विचार करताय, 360 डिग्री असे कॉन्सेप्ट आहे, त्या पॉइंट ऑफ व्ह्यू ने तुम्ही विचार करताय, राईट? म्हणजे आपल्याला लॉस पण होता कामा नये आणि रिटर्न सुद्धा जास्त मिळाला पाहिजे. ओके, सो दिस इज द रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट. नेक्स्ट आहे रेशो अनालिसिस. We were already learn what is mean by ratio. So ratio it is the relationship between two terms. जो जास्त प्रॉफिट देईल त्याच्यासोबत आपण काय करणार, जाणार आहोत. So ratio it is the techniques of analysis the financial statement of business firm by comparing different ratio such as liquidity ratio, solvency ratio, profitability ratio, turnover ratio. जसं आपण बघितलेलं आहे की वर्षाच्या शेवटी कशाला वाट बघायची, फिनान्शियल पोझिशन इंडिकेट करायची काही गरज नाही. जर वर्षाच्या शेवटी आपल्या लक्षात आलं अरे आपण फारच फिनान्शियल वीक आहोत, सो इट इज नॉट गुड फॉर ऑर्गनायझेशन ना. सो तर अशा वेळी तुम्ही काय करताय, रेशो अनालिसिस इट इज द बेस्ट टूल असं म्हटलं जातं, बिकॉज हिअर वी कॅन इझिली आयडेंटिफाय व्हेरियस टाइप्स ऑफ पोझिशन, ज्यामध्ये लिक्विडिटी पोझिशन आहे, राईट? सो लिक्विडिटी पोझिशन काय करतं सांगा बरं, बघूया तुम्हाला थेरी किती आठवते. We were already learned ना, huh? Liquidity position, then solvency position, profitability position and turnover position. बघूया आता एक 10-15 दिवसाच्या अंतरावरती तुमची एक्झाम आहे and this is important question. What is mean by liquidity? बोला. मग काय म्हणतो आपण त्याला, लिक्विडिटी रेशोचा फॉर्म्युला काय आहे?
बघा, लिक्विडिटी असेट डिवायडेड बाय लिक्विडिटी लायबिलिटी. लिक्विडिटी रेशोला अजून काय म्हटलेलं आहे संजना? टॉपर संजना मॅडम बोल. नो, liquidity ratio is also known as quick ratio. Liquidity ratio is also known as acid test ratio, right? तो लिक्विडिटी रेशो मध्ये काय येणार नाहीये, स्टॉक येत नाहीये. हा कधीतरी ऐकलं होतं मी, आहे ना संजना? नॉट फेअर. एक्झाम जवळ आली, अभ्यासाला सुरुवात करा. सिधा. नाही, जसं आपण सांगितलं की लिक्विडिटी रेशो आहे किंवा सॉल्व्हन्सी रेशो काय करतो, सॉल्व्हन्सी रेशो इंडिकेट लॉंग टर्म फिनान्शियल पोझिशन ऑफ द कंपनी and liquidity ratio indicate short term financial position of the company or short term solvency of the company. So हा जो डिफरन्स आहे we can easily understood with the help of ratio analysis technique. ओके, then नेक्स्ट आहे रिस्पॉन्सिबिलिटी अकाउंटिंग. आणि हा सुद्धा खूप पॉप्युलर आहे. मला वाटतं की बऱ्याच आहे तसं बऱ्याच वर्षापासून टेक्निक्स यूज केलं जातं रिस्पॉन्सिबिलिटी अकाउंटिंग. बट त्याच्यामध्ये काय केले जातात तर वेगवेगळे सेंटर ऑर्गनायझेशन मध्ये इंट्रोड्यूस केले जातात आणि प्रत्येकाकडे एक वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी दिली जाते. कॉस्ट सेंटर एक आहे, त्याने कॉस्टिंगशी रिलेटेड सगळ्या गोष्टी काय करायच्या तर बघायच्या आणि त्याच्यावरती कंट्रोलिंग करायचं. एक आहे इन्व्हेस्टमेंट सेंटर, त्याने फक्त इन्व्हेस्टमेंट वरती लक्ष द्यायचं की इन्व्हेस्टमेंट कुठे कुठे करायला लागेल, इथून जास्त रिटर्न येईल. आलं लक्षात? देन काही आता इथे दिलेले आहेत बघा सेंटर. So under the system of accounting department or division of an organization are set up the responsibility center. आता इथे काय आहेत वेगवेगळे सेंटर असणार आहेत. Then each center has to head who is the responsible for attaining the target of its center. तसं प्रत्येकाचं टार्गेट काय असणार आहे, सेपरेट असणार आहे. So some of the responsibility center are cost center. जसं सांगितलं की कॉस्ट, आता या कॉस्टिंगच्या वर्डिंग वरूनच तुमच्या लक्षात येईल ते टार्गेट अ कॉस्ट म्हणजे काय इंटेन्शन असेल हो त्यांचं, रिडक्शन ऑफ कॉस्ट. लक्षात ठेवा, कारण कॉस्ट जास्त आली की प्रोडक्टची प्राइस ही जास्त येणार. दॅट मीन्स कॉन्सन्ट्रेट ऑन रिडक्शन ऑफ कॉस्ट. शांतनु, कॉन्सन्ट्रेट ऑन लेक्चर. हा, अजून थोडस गुम व्हायला वेळ आहे. नाही, सेकंड आहे रेव्हेन्यू सेंटर. आता रेव्हेन्यू सेंटरचं इंटेन्शन काय असेल, व्हॉट इज द पर्पज, राईट, इनक्रीज रेव्हेन्यू. ओके, जास्तीत जास्त रेव्हेन्यू करून देणं ऑर्गनायझेशनला हा पर्पज असेल. देन प्रॉफिट सेंटर, सेम, जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवण्याचा प्रयत्न करून देतील प्रॉफिट सेंटर. आणि इन्व्हेस्टमेंट सेंटर, इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा आणि रिटर्न जास्तीत जास्त मिळवून द्या. सो अशा वेगवेगळ्या इंटेन्शनने हे वेगवेगळे सेंटर ऑर्गनायझेशन मध्ये इंट्रोड्यूस केले जातात. क्लियर? रिस्पॉन्सिबिलिटी लास्ट होते ना, 6 सेकंड. PART टेक्निक्स. सो प्रोग्राम इव्हॅल्युएशन अँड रिव्ह्यू टेक्निक्स. जसं आपण म्हणतो की बेस्ट एखादी ऍक्टिव्हिटी करायची असेल, फर्स्ट ऑफ ऑल वी कॉन्सन्ट्रेट ऑन रिव्ह्यू. जसं आता सांगितलं की तुमच्या क्लास टेस्ट घेतल्या जातात, क्लास टेस्टचे पेपर चेक करून तुम्हाला दिले जातात आणि तुम्हाला त्यावेळी काय सांगितलं जातं, हा तुझी इथे मिस्टेक आहे, तुला ती करेक्ट करावी लागते. दॅट मीन्स वी प्रेफर ऑन रिव्ह्यू. आपण प्रत्येक गोष्टीचा रिव्ह्यू घेतो. इथे रिव्ह्यू घेण्याचं इंटेन्शन काय आहे, वी मॉडिफाय. ओके, ज्या काही आपली इम्प्रुव्हमेंट साठी ज्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात त्या आपण मॉडिफाय करण्याचा प्रयत्न करतो, चेंज करण्याचा प्रयत्न करतो, राईट. देन PERT, it is also best technique for controlling. Then PERT is the project management tool. PERT कधी यूज केली जाते, when we work on specific project. That time we will choose PERT techniques for a controlling. आलं लक्षात? ओल्डेस्ट कोणता आहे, पॉप्युलर कोणता आहे, प्रोजेक्ट साठी कोणता यूज केला जाणार आहे हे लक्षात ठेवा. कॉस्टिंग साठी कोणता यूज केला जाईल. ओके, दे PERT is a project management tool used to schedule, organize and coordinate tasks within a project. त्या स्पेसिफिक प्रोजेक्ट साठी जर तुम्ही काम करत असाल तर त्याचं शेड्यूलिंग प्रिपेअर करणे, राईट, त्याचं ऑर्गनायझिंग प्रॉपर करणे आणि त्याच्यासाठी कोऑर्डिनेट प्रॉपर करणे
दिस इज द टास्क ऑफ द PERT टेक्निक्स. आता हे कोणाशी रिलेटेड असू शकतं? स्ट्रक्चर ऑफ ऑर्गनायझेशन. कोणत्या स्ट्रक्चर ऑफ ऑर्गनायझेशन मध्ये आपण प्रोजेक्टचं काम बघितलेलं आहे सांगा बरं. असे काहीतरी होते दोन. बोला. मला आठवते की आपण ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर बघितले युनिट नंबर 3 मध्ये, मॅथ सब्जेक्ट मध्ये, कॉमर्स मध्ये. सो पहिलं स्ट्रक्चर आपण कोणतं बघितलं होतं? लाईन ऑर्गनायझेशन. व्हेरी गुड, मला एवढं आठवतंय. वाव. लाईन ऑर्गनायझेशन. सेकंड लाईन अँड स्टाफ आहे, फक्त स्टाफ नाहीये हा संजना, लाईन अँड स्टाफ आहे. आणि थर्ड बघितला होता मॅट्रिक ऑर्गनायझेशन. मॅट्रिक थर्ड झाला, सेकंड झाला लाईन अँड स्टाफ, आणि थर्ड आहे मॅट्रिक ऑर्गनायझेशन. So PERT is relating to the matrix organization, right? Because in matrix organization, employees doing their regular tasks as well as some employees concentrate on specific project. जसं आपण तुझं एक्झाम्पल दिलं होतं, आठवते की नाही? की तू रेग्युलर काम करतेस आणि त्याचबरोबर जर तू कल्चरल आणि ह्या गोष्टींमध्ये जर पार्टिसिपेट करत असतील, दिस इज द पार्ट ऑफ मॅट्रिक ऑर्गनायझेशन. आलं लक्षात? सो मॅट्रिक्स वरती कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी तुम्ही PERT टेक्निक्स काय करताय? यूज करताय. क्लिअर? So it is basically method to analyze the task involved in completing given project, especially the time needed to completing each task and to identify minimum time needed to complete the total project. So the main objective of PERT is to facilitate decision making and to reduce both time and cost required to complete a project. म्हणजे आता PERT काय सांगतंय की कमीत कमी टाइम मध्ये तुमचा प्रोजेक्ट कम्प्लीट झाला पाहिजे आणि कमीत कमी कॉस्ट तुम्हाला तिथे स्पेंड करावी लागावी, राईट? आणि अशा पद्धतीने तुम्हाला एक कंट्रोलिंगचं टेक्निक हेल्प करेल. नेक्स्ट टेक्निक आहे क्रिटिकल पाथ मेथड. ओके, क्रिटिकल पाथ मेथड. CPM स्टँड फॉर विचारलेला आहे. CPM मीन्स क्रिटिकल पाथ मेथड. So CPM is the technique for controlling and coordinating the activity necessary in completing a major project. Okay, जे मेजर थोडेसे कॉम्प्लिकेटेड प्रोजेक्ट आहे, कॉम्प्लिकेटेड मेजर, अशा ठिकाणी तुम्ही काय करताय? CPM टेक्निकचे यूज करताय. सो क्रिटिकल ह्या वर्डिंग वरूनच लक्षात येईल की when we doing a special or critical project, that time we will choose the CPM techniques for effective control, right? Then it is widely used project management tools that use network analysis help project manager to handle complex and time sensitive operation. आता बऱ्याच वेळी असं असतं बघा की टाइम फार कमी. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं रे तुमची एक्झाम प्रिपोन झालेली आहे आणि उद्यापासून स्टार्ट होईल. तुम्ही काय कराल? पॅनिक व्हाल थोडस. अरे बापरे, आता मला तर काहीच येत नाही, है ना? आणि काय करणार मग? आम्ही कॉपी करणार नाही करणार. आम्ही जेवढा वेळ मिळालाय त्यामध्ये अभ्यास करू, मिनिमम 5 तरी हो. असं असं काहीतरी टार्गेट ठेवा. सो अशा क्रिटिकल सिच्युएशन मध्ये काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने ती सिच्युएशन हँडल केली पाहिजे. सो इट्स लाईक अ सेन्सिटिव्ह. सो सेन्सिटिव्ह प्रोजेक्ट, टाइम सेन्सिटिव्ह आणि कॉम्प्लिकेटेड प्रोजेक्ट, त्याचं कॉम्बिनेशन प्रॉपर. हा, तर याच्यासाठी आपण काय करतो बरबे, ही टेक्निक्स यूज करतो. ठीक आहे. लास्ट, management audit. Management audit, it is the name signify attempt to evaluate the performance of various management process and function. आता जो आपला मॅनेजमेंट अकाउंटिंग सब्जेक्ट आहे तो नेक्स्ट सेमिस्टरला नाही, तो निघून जाईल आणि तुम्हाला छान असा ऑडिटिंग सब्जेक्ट तिथे इंट्रोड्यूस होईल. हा, नाहीये मॅनेजमेंट अकाउंटिंग ह्या सेमिस्टरला असतो. नेक्स्ट सेमिस्टरला ऑडिटिंग आहे आणि तो खूप छान आहे. हा, तर त्याच्यासाठी ना, जसं आपल्याला माहिती आहे की एक्सटर्नल ऑडिटर कोणतरी येतात आपल्याकडे, आपले बुक्स ऑफ अकाउंट चेक करतात आणि आपल्याला रिमार्क देतात की तुमची ऑर्गनायझेशन कशी आहे. जसं कॉलेजचं असतं, कॉलेजला ग्रेड मिळते, त्या ग्रेड वरून तुम्ही कॉलेजला जज करता, त्याच पद्धतीने ऑडिटिंग हे केलं जातं. मग ऑडिटिंग मध्ये काय असतं? जनरली तुम्ही कशा पद्धतीने बुक्स ऑफ अकाउंट रेकॉर्ड करता, तुम्ही काही फ्रॉड वगैरे केलेले आहेत का, काही मिसलिडिंग काही केलेलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल
चेक केल्या जातात. ते जसं आपल्याला माहितीये की तुमचं गॅदरिंग आहे 25 तारखेला, तर त्याच्या आधी तुम्ही काय करता, प्रॅक्टिस करता सगळे छान, आणि 23-22 तारखेला काय करता, ते प्रॉपर कॉस्ट्युम वगैरे वेअर करून तुम्ही एकदा डान्स करून बघताय. का बघताय, कारण कुठेही स्टेजवरती पडायला हो, स्टेजवरती थोडासा पोपट व्हायला हवाय का आपला, नको. तर याच्यासाठी आपण ऑलरेडी वेल प्रिपेअर राहतो. सो इट इज पार्ट ऑफ मॅनेजमेंट ऑडिट. सो ऑडिट हे फायनली आपल्याला काय करावंच लागणार आहे कंपनीचं, आणि त्याच्यासाठी इंटरनल सिस्टीम मध्ये सुद्धा तुम्ही काय करते, तर मॅनेजमेंट ऑडिट सारखं टेक्निक्स हे यूज करताय. ऑलरेडी जसं फायनल होणार आहे त्याच पद्धतीने तुम्ही इंटरनली सगळ्या गोष्टी एक असम्पशन ठेवून प्रिपेअर करताय. So management audit, it is the name signify attempt to evaluate the performance of various management process and function. It is an audit to examine, काय सांगितलं बघा, it is an audit to examine, review and appraise the various policy and action of the management on the basis of certain objective standard. म्हणजे तुम्ही ज्या गोष्टी डिफाईन केलेल्या आहेत सगळ्या, त्याच पद्धतीने तुम्ही जाताय का हो. म्हणजे तुम्ही पॉलिसी मात्र छान तयार करून ठेवलेल्या आहेत मॅनेजमेंट, पण ते इम्प्लिमेंट केले नाही केलं तर तुम्हाला रिमार्क शेवटी पॉझिटिव्ह मिळेल का हो, नाही. मग ह्या गोष्टी आधी आपल्याला लक्षात आल्या पाहिजे, आणि म्हणून आपण काय करतो, मॅनेजमेंट ऑडिट करतो, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या पॉलिसीवरती काम करताय, तुमच्या ऍक्शन वरती काम करताय, तुमच्या मिस्टेक वरती काम करताय, व्हॉट एव्हर इट मे बी, फॉर द पर्पज ऑफ स्मूथली कंडक्टिंग ऑफ फायनल ऑडिट. फायनल ऑडिटला तुम्हाला डेफिनेटली काय होते, याची हेल्प होत असते, राईट. देन it goes beyond the conventional audit and involve scrutiny of financial transaction and the books of account. What is mean by scrutiny? माहिती आहे का तुम्हाला? चेक करणे. and the purpose of special scrutiny म्हणजे काय, तर तुम्ही त्या इंटेन्शनने बघताय की याच्यामधून आपल्याला मिस्टेक काढायची, थोडंसं मिस्टेक फाइंड आउट करणं मस्ट आहे, त्याशिवाय तुमचा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होत नाही. म्हणून तुम्ही काय करताय, तुमच्या परफॉर्मन्सचं स्क्रुटिनायझेशन करताय, प्रॉपर चेक केल्या जातात, इव्हॅल्युएट केल्या जातात, अँड देन फाइंड आउट ज्या काही एरर आहेत वगैरे ते फाइंड आउट केल्या जातात. सो दिस ऑल अबाउट द मॅनेजमेंट ऑडिट, अँड इट इज व्हेरी इम्पॉर्टंट इन मॉडर्न टेक्निक्स. क्लिअर टेक्निक्स बघा, आपण मॉडर्न मध्ये कोणते बघितले, मॉडर्न मध्ये फर्स्ट, second ratio analysis, then third responsibility accounting, then critical CPM आणि शॉर्ट PERT असे लक्षात ठेवा. फुल फॉर्म जर नाही लक्षात राहिले तर निदान शॉर्ट फॉर्म तरी लक्षात ठेवा. आणि लास्ट मॅनेजमेंट ऑडिट. लक्षात आलं? झोप केलीये का? Thank you.